शीतलचं फार्म हाऊस. चला चला. कुठं? फार्म हाऊस वर. चला ना. चला पटकन. केसाच्या शेडला सूट होते ना. रोहित झोपला ते बघ. दाखव ना नीट. माहिती तुला काहीच नाही होणार. जे मुद्दाम झालं तरी दाखवणार नाही. तेव्हा असते आगार काय नाही. अजून त्याने हे नाही केलं. कसं झालंय? असं हाताने सांगा कसं झालंय हो. मान नका घालू, असं हाताने हे करा. कसं झालंय हाताने सांगायचं. एक्सपर्ट नाही तो बोलला तर जास्त
पोरांनो कसं आलंय बोलायचं. चालतं काही लोकांनी 4 वर्ष राहू दे ना, हातात ठेव की तुझ्या. किती छान आहे. असंच मोठं धरायचं असतं. पण याचं हे डेली जातं का आता? डेली तोडून मार्केटला जातं? नाही, 1-2 दिवसांनी. 2-2 दिवसांनी. पण किती निघतं याच्यात? साधारण 2 दिवसांनी जरी तोडलं ना, हां, पहिलं खूप निघायचं, तर थोडा फरक पडला. कमी पहिलं 150 बंडल निघायचं 2 दिवसांनी. 2 दिवसांनी. आता आज 60 बंडल काढलाय. म्हणजे आता पूर्ण हे ज्यावेळेस बसला ना महिनाभराने, हां, तेव्हा 100-125 बंडल निघाले.